दिवाळेची भेट म्हूण तामोशे पेडणेचे अनाम प्रेम परिवार संस्थेचे वांगडी एकठांय येवन सुमार 2000 फळारांची बॉक्सां तयार करता। भारताच्या शिमेर वावुरतल्या जवानांक ते ही बॉक्सां धाडून दितात। फळारा बरोबर जवानां खातीर एक मेसेजूय ते धाडटात। हो तांचो उपक्रम फाटली सुमार 5 वर्सां चलत आयला म्हूण संस्थेचो वांगडी सांगता। आमची आनंद प्रेम परिवार म्हणून एक संस्था आहे, ही रजिस्टर्ड संस्था नाही। हा एक उपक्रम आहे जो एका व्यक्तीने सुरू केला, त्या व्यक्तीला प्रत्येक परिवार जोडत गेला। जवळजवळ महाराष्ट्रातून देशातल्या ॲक्च्युअल बॉर्डरवरती जे अडसणारे सैनिक आहेत त्या सैनिकांना हा फराळ पाठवला जातो। मुंबई, पुणे, कोल्हापूर, सांगली, अमरावती, गोवा, सावंतवाडी इत्यादी ठिकाणाहून हा फराळ बॉर्डरवरच्या सैनिकांना पाठवला जातो। ह्या फराळामध्ये 80 ग्रॅम चिवडा, 80 ग्रॅम शंकरपाळी, 2 लाडू आणि 2 चकल्या हे पदार्थ असतात। प्लस आमचं एक ग्रीटिंग असतं सैनिकांच्याकरता शुभेच्छा देणारं, एक प्रिंटेड असतं, एक स्वतः आम्ही हाताने बनवून घेतो। ग्रीटिंग असतं, ते ग्रीटिंग ज्यावेळेला सैनिकांना पोचतं ते सैनिक त्या ग्रीटिंगवर असलेल्या नंबरवरती फोन करून त्यांना फराळ पोचता म्हणून सांगतात। त्याच्यामध्ये आम्हाला आर्थिक मदत ही कोणाची नाही, ही आम्ही स्वतःहून जो काही खर्च येतो तो काही आम्ही कुटुंब आहोत त्या कुटुंबाने ठरवून घेतलेला आहे की आम्ही प्रत्येकजण आपापल्या परीनं आपापला खर्च, आपापला हिस्सा हा त्याच्यामध्ये हे करतो। कोण 10 रुपये देतो, कोण 100 रुपये देतो, कोण 1000 रुपये देतो, कोण 5000 रुपये देतो। हे फराळ पाठवताना साधारणपणे 3-4 महिन्यापूर्वी आम्हाला परमिशन मिळते की आम्ही फराळ पाठवायचं आहे। त्यानंतर आम्हाला लोकेशन कळते की कुठं किती ठिकाणी फराळ पाठवायचं आहे, त्याप्रमाणे हा फराळ पाठवला जातो। हे 4 महिन्यापूर्वी आम्हाला परमिशन मिळते। त्यानंतर हा फराळ सुरुवात करायला आम्ही 1 महिन्यापासून सुरुवात करतो, खरेदी वगैरे करणं आणि साधारणपणे हा दिवाळीच्या आधी एक आठवडाभर ते आमचा फराळ तयार कामाला सुरुवात होऊन 2 दिवस आधी त्यांना पोचेल अशा पद्धतीने आम्ही हा फराळ पाठवला जातो। म्हणजे गोव्याहून सध्या हा जो फराळ जाणार आहे तो सावंतवाडी आणि गोवा यांचा मिळून 2000 सैनिकांना मणिपूरला हा फराळ पाठवला जातो। आमची अपेक्षा एवढी की हा उपक्रम आमचा गेले 3-4-5 वर्ष चालू आहे। भूमीवरती प्रत्यक्ष सैनिक हा त्याच्या कुटुंबापासून दूर राहून आपल्या देशाचं पर्याय आणि तुमचं आमचं रक्षण करत असतो। त्या सैनिकाकरता सुद्धा आपल्याकडून फराळ जावा ही एक आमची भावना आहे आणि ह्या उपक्रमाला गोव्यातील सर्व लोकांनी प्रतिसाद द्यावा ही आमची अपेक्षा आहे। प्रुडंटा खातीर मकबूल माळकेमणी।